काय काय बाय बाबेचे गाल बघितला का? हा कमेंट होती ना. तांबाटू तांबाटा तांबाटू. आजी काय म्हणते मग तांबाटू. अजून मोठी झाली तर होणार ते. नातीचे माझे गाल असं. नमस्ते. नमस्ते सर्वांना. आता इथे बघा आमची आजी आणि आत्या आले आहेत. दिसतात का तुम्हाला? आणि ते येत होते तिथून तेवढ्यात पप्पूने ब्लॉग चालू केला आणि मला बोलवला. ते बघा येतात आहेत बघा. लांबून बघितला आजी येते म्हणून. माती इथपर्यंत या आता या. हा माती माडाला टाकली आणि एवढी उरली आहे. ते आता झाडं लावायची आहेत ना. इथे कसलं झाड लावणार आहे? ते- कापडाचं? हा, केवढं मोठं झाड आहे. आणायची आहे दादी. आणायचं आहे वाटतं. हा आणायची आहे. शिवहारा. लावूनच देणार ती झाडं. आता आजी बसू दे तिथे. आणायची आहे. याचं पाणी आहे आई याच्यात. अगं, आज आमचे कलेक्टर खाली बसलेत कारण मोठे कलेक्टर वरती बसलेत ना आमचे. आजी तुम्ही कसे आहेत? व्हिडिओ मध्ये तुम्हाला खूप विचारतात. होय? कसे तुम्ही? हा बरी आहे. बरी आहे ना? हा. अरे पप्पाला मी साडी आणली. ते बघ इथे आत्याने काय काय आणलंय. पांघरून घ्यायला पाहिजे होती ना, पांघरून. हा असं बोला ना तर बोलते पप्पाला साडी कशाला आणली? हा ते पप्पाला साडी म्हणजे पांघरून पाहिजे ना, त्याला पातळ म्हणून आणली. म्हणजे झोपताना खाली घालायला. आजीची साडी, आजीची गोदडी घेतात ना, हा. आजीची साडी. त्याला आजीची साडी आवडते. आणि हे एक बादली आणले, पीठ चाळायला आणलंय. तर हे असं घ्यायला आत्याला खूप आवडतं. हा मला खूप आवडतं. हॉबी वाटतं ती घ्यायची विकत. आत्याने आणि सगळं आणलंय. पप्पाला काजू बिया मी भाजून आणले, फक्त फोडायचे. ते आपण आता सर्व फॅमिली खाऊया. हा. हे सर्व मी वहिनीला आणलंय. आणि हे सूप आणलंय, हे कांदे वगैरे बटाटे ठेवायला. आणि हे सूप पण आणलंय. तूप छान आहे ना. आणि दुसरं काय, आता भाकरीसाठी पीठ आणलंय अरे. तांदळाचं. तांदळाचं पीठ. आम्हाला कमेंट होते की तुम्ही आजी आणि आत्याला कधी बोलवाल घरी. हा. आणि हे टोपं त्याचंच आणलंय, टोपं तुम्हाला. आणि एवढंच, बाकी काय ना. आज बिस्किट वगैरे काहीच आणलं नाही मी. पप्पाला काय पण आज कामाची वस्तू आणल्या सर्व. हा, जे कामाची वस्तू तेच आणले. हे फक्त आणल्यात काजू बिया, हे फोडून खायचे. झालं काय. कशी आहे, बरी आहे ना तू? हा, मुला काय? मुला पण बरी आहेत ना? ती बरी आहेस ना बाय? आणि दोघं अभि आणि बरी आहे. बाबे बरे आहेत ना? बायला बरेच वर्षांनी पाहिलं ना, राजश्रीला. तर बाय पण बोलतो आणि राजश्री पण बोलतो. राजेश्वरी पण तिचं नाव राजेश्वरी आहे. पण आई तिची बाय बोलायची तिला. हो. लाडूपणी आम्ही सगळी बाहेर बोलतो. सर्वांची ती बाय. लाडकी. हो लाडकी लास ठीक आहे, चाय. चांदीस मावशीला चहा पाहिजे बाई. जेवण नंतर एकदा चहामध्ये मावशीला चहा म्हणजे टॉनिक. आजीला टॉनिक हवा. हो, चहा पिते सारखी. आजीला ना मला पण. पण घे. एवढं मी आजीला करते, तेवढी मी पण हे पिते. बघ पाहून अर्धा कप बस थोडी तू थोडी. आता इथे बघा आत्या आणि येतेस तू? हा, ये. आता इथे बघा आत्या आणि आजी आली आहे आणि त्यांनी झाडं आणली तिकडे. आणि त्यांना माळ दाखवायचे आहेत लावलेले. दाखवा आजी दाखवा. ती सोची झाड. शोची झाडं आणली. त्यांना माळ दाखव. आणि तुम्ही पण आम्ही लावलेले माड बघा आणि बाकी सर्व पण बघतील मग आता. चालेल. आम्ही हे बघा हे आत्या मोठे होणारी झाड आहेत ना. मोठी सोची झाड आहेत. मोठी होतात. अजून आहे, एकदम. अजून एक आहे. अजून हे आत्यानी आजीने बघा हे शोची झाडं आणली. ही मुलं हे बघ, हे आहेत. मुलं फुटलेले आहेत हं, याला. हे बघ, हे जगतात, हे मरणार नाहीत. हम्म. बाहेर ठेवा. सर्वांना तसंच आहे. बाबी. आणि आम्ही लावलेले झाडं बघा माड. हे एकदम लहान वाटतात ना, छोटा वाटतो हा. हा शॉर्ट हाईट आहे. हा म्हणजे हा लवकर लागणार आहेत ते. हम्म. कुठे लावूया पप्पा ते आपण? तुम्हाला तर सुरुवातीला इकडे लावायचे होते ना ते, हा तिथे लावणार आहे ते नंतर. पण ते चिरेचं काम केल्यावर मग हा ते नंतर लावल्यानंतर, सर्व हे केल्यानंतर, अरेंजमेंट नंतर आता तुम्ही तात्पुरती इकडे लावाल. तात्पुरती इथेच लावणार. हम्म. वरती नको दे. नको, खाली पाणी. खाली नको दे. पाण्याच्या साईडला नको. हा असं वल्यावर घे. जरा ये माती लागत नाही. पामचं मी जमिनीत लावणार आहे ते. पामचं ते शोचं माडासारखं असतं. ते इथे आता शेवची झाडं आणले
ते तर तिथे माडामध्ये लावतात कारण आपल्याला आहे ना तिथे हे करायचं आहे ना झाडाचंच काढून आहे ना, हे पाड आहे, झाडासाठी. बघ, मूळ आहे याचं, हे बघ. मूल आहे मोठ्या झाडात. हे मरत नाही, मरणार नाही झाड. हम्म. आणि आपण इकडे करणार आहे ना. तिथे करायचं आहे आपल्याला झाडं लावायला तोपर्यंत इथे माडाच्या आलीमध्ये ती झाडं लावतात आहे. ते उंच राहून दे काढा. हे बघ अजून एक आहे ते लावते इकडे, त्या बाजूने एक हे लावायचं ना. बघ, लाव. ह्याला नाही काठी बघते का उभं करायला. नाही गं. होईल ते. एकत्र लावलंच ना ते आहे. हा, दोन. सुरुवातीचं पाणी. मग सुरुवात आहे ना त्याला पाणी, नंतर भेटेलच. हा. आई दाब जरा, थोडा अजून दाब. ही काठी लावली ना, बांधला तेव्हा हे सरळ येईल ना. हे बघ. त्याच्या डोक्याला आणतात. बरोबर आपण काय करायचं? कोणाच्या डोक्यावर? आलो ना तर असं पाणी मारायचो बाहेर गेलो की माझ्या झाडाच्या. होय. मावशी म्हणे चांगली बस राहतात. ना. तर कधी असं कर. कोयती घेते मी चल ये. इथे बाबेने भात करून आणलाय तो जरा थंड करायला ठेवलाय. हम्म. हे बघा. अर्धा कच्चा असतो ना तसं शिजवून घेतलाय. हम्म. सगळे खडा मसाला ना जरा जरासा टाकून शिजवून घेतला. अर्धा कच्चा, पूर्ण नाही. म्हणजे 80% शिजवलाय. आपला बिर्याणीला शिजवतो ना हम्म. तसा शिजवून घेतलाय. बिर्याणीसाठी आपल्याला 2 पेस्ट करून घ्यायच्या आहेत. एक आलं लसण्याची आणि दुसरी मिरची आणि कोथिंबिरीची. तर पहिली मिरची आणि कोथिंबिरीची वाटून घ्यायचं. ऑडियन्स खूप आहेत. होय. आज बिर्याणीची टेस्ट करायला आपली आजी आलेली आहे. आजींना बोलवलंय. बस आजी. ते. आता आलं आणि लसूण घेतलंय. हा. पेस्ट म्हणजे ती पेस्ट केली त्या पेस्ट मध्ये टाकली का? नाही नाही, ही काढली नाही. काढली इथे वेगळी. ही वेगळी करायची. म्हणून ती जेव्हा हो आता बाहेर बिर्याणी करायला. चला आजी. सर्व झालं. हा हो, पंधरा करून घे. हा. वासरू खेळतोय. इथे काय करते मी तू? भात हे चमचा पाहिजे ना काय उठतं तिकडे ढवळायला. ते आहे ना काका काय करतात तिकडे गाय आणि वासरू. गायला बांधली आहे. वासरू बघ कसं पळतोय. वासरू पळतंय दोरी बांधली आहे त्याला. गायच्या पाठी चालले. बघतो बघतो चला आता पाठी. तू तू बघ, तू इकडून जा. हा. तू इकडून जा. इथून हा. आणि तू मी इकडून. हा, जा. ते आला. चमचा आहे ना, चमचा व्हायला तावील का गं? तेल ठेवलंय तापत पहिलं. आता हा खडा मसाला आहे ना, हम्म. तमालपत्र आहे, त्याच्यात जिरं आहे, काळी मिरी आहे, दालचिनी आहे, जाडी वेलची आहे ना त्या 2 घेतल्यात. मोठी असते ना ती वेलची, ते घेतले. ते सर्व टाकायचं आता पहिलं. ये इथे ये. बस. इकडून पण ऑडियन्स बघतात आणि तिकडून पण ऑडियन्स बघतात. आणि आधी तिकडे खेळतोय तो बघ. अभि तिकडे खेळायला गेलाय बघ. सकाळी चिकन बनवलं. आता बापी काय टाकायचं आपल्याला? आल्या आणि लसणाची पेस्ट केली ना ती. हम्म. आजी तुम्हाला बिर्याणी आवडते? तुम्ही आवडीने काय काय खाता? आवडतं काय आवडतं खायला? मला कोंडीची लय वाटतं. आणि तुम्हाला बालाजी पण आवडतं ना? चटाका पटाका. चटपटीत. चटपटीत. कांदे किती घेतले आपण? 10 एक होते. 10 कांदे आहेत? हा, बारीक छोटे बारीक. छोटे. बारीक छोटे म्हणजे मोठे घेतले 5-6 पाच झाले ना? 5-6. हम्म. ते दूर होतं आहे लाकूड भाजी. डॉगी पण बसून बघतो एकदम आवडीने. पाठीपर्यंत चाललाय वाटला म्हणून बघतोय. आता हे कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट केलेली ना ती टाकायची. आणि हे टोमॅटो आपलेत ना 4-5 टोमॅटो होती हम्म. छोटी, ती टाकायची. टोमॅटो नरम झाले आता. हम्म. पहिली हळद टाकायची, गरम मसाला, बस झालं. आणि हा लाल मसाला आहे ना घरातला आपला तो टाकायचा. 3 चमचे. आणि हे बिर्याणीचा मसाला मिळतो ना, बिर्याणीचा मसाला टाकला. हा 5 वाला पाकिट ना आपला? 10 वाला? हे 20 वाला आहे. 20 वाला पाकिट आहे का? आजीचे पण हात लागतात बिर्याणीला. चव वाढणार मग आता. घेणार आहे ना, हा. चव घेणार आहे ना बिर्याणीची.
कोयतीवर ठेवतो. काय नाही ती याची आहे ना कोयती चिकाची आहे ना ती बिया. चिकाची. हा तू आपला बघित मसाला मग कांदा आणि टोमॅटो नरम झालाय. मसाला पण चांगला भाजून झालाय. आता ह्याच्यात चिकन धुवून घेतलंय ना टाकायचं. जास्त नको आहे ना आगबाय नको. आता ह्याच्यात मीठ टाकायचं. झाकण ठेवायचं, शिजवायचं चांगलं. झाली आहे ना. पाईप असतो ना छोटा बस असं ना. आपण त्याचं पण करू शकतो ना बहिणी. पाणी सुटतं त्याला आपण. टोमॅटो आहे ना, आणि मीठ पाणी टाकल्यानंतर टाकायचं. पाणी टाकायची गरज नाही, शिजेल. सुगंध किती छान येतो त्याचा. सुगंध मस्त येतो त्याचा. असं पण खाशील तू. हा ही आपण अशी बटाटे कापून घेतले ते बघ. ह्याला मीठ लावून घ्यायचं पहिले बटाट्याला. जरासं मीठ लावायचं. आजी कुठे गेली? काय आहे आजी येते पाणी पिऊन येते. पाणी पियाले बघा कसे वाफा येतात ते बघा. हे बघा बुडबुडे बघा कसे येतात. बिर्याणी पण खुश असेल आज की मी बाबाच्या हाताने बनते. आज नाही भेटलेली आहे एकदम. इकडे कसं इम्पॉर्टंट वरती बनवणं पण असतं आणि खाली पण लक्ष देणं इम्पॉर्टंट असतं है ना. ही गावची सगळी आमची म्हणजे चूल आहे. गॅस. हा ते गॅस सारखी गावची आमची गॅस आहे. तुझी शांत आहे. आज आजी आले ना. आजी आते मग त्यांचं बोलणं आहे ना, म्हणून आपण शांत राहायचं. हा आणि आपले एकदम छोटी शेप आहे ना, हा म्हणून आपण बघत राहायचं. खूप आमचा एकदम छोटा आहे. हा, खूप आमचा छोटा आहे. बिर्याणी खाल्ल्यानंतर कुकची सबल परीक्षा होईल. हा. अरे वा परीक्षा आहे तुझी. बरोबर. आता इथे बघा आपली ग्रेव्ही जी लेअरची ग्रेव्ही असते ती रेडी आहे बघा बिर्याणीची. आता इथे आपलं बिर्याणीची लेअरिंग चालू आहे बघा. बटाटे घेतलेत ना, मीठ लावून टाकायची पहिली अशी. भात बघ चांगला हे करून घेतलाय फळफळीत. पहिला आपण ही चिकनची लेअर लावायची. पहिला तर आजी किती माले थर करायचं आहे? 3 बसतील. एकावर एक किती माले पाहिजे? बोला आजी. 3 माल्याची 3 माल्याची बिर्याणी पाहिजे. आता भात टाकायचा. असं करायचं म्हणजे सुट्टा सुट्टा वाटला. ही आपली झाली फर्स्ट लेअर भाताची. त्याच्या खाली चिकन होतं आणि त्याच्या खाली बटाटी होती. आता परत त्याच्यावरती आपण चिकनची लेअर देतो. ग्रेव्ही बघा किती मस्त झाली. ते शूटिंग करतोय त्याच्या तोंडाला पाणी सुटलंय हा बाबे. त्याच्या मगाशी सुटलाय ग्रेव्ही बघूनच. मग चिकन लावलंय दुसऱ्या ह्याचं. भात लावायचा. मी काय म्हणतो इकडे भांडी कोण धुतं पण एवढी? बाबे बाबे किचनचं काम करते, भांडी नाही धुवत. भांडी नाही घासणार. फक्त किचन सांभाळायला द्यायचं. एकटी सर्व जेवण करेल पण भांडी नाही घासणार ती. भांडी घासायला नाही बाबेला द्यायची. हा भांडीवाला म्हणजे मम्मी आज. हा शेवटचा भात. ग्रेव्ही होती ना टोपाला. हा असंच करायचं पुसून. ह्याला म्हणतात पूर्ण पुसून मासून घ्यायचं. हम्म. आपली चायनीज वाली काकू बोलते ना, पुसून मासून घ्यायचं. खाऊन भाजायचा. ह्याला तर खरी चव असते. लाकूड काढून टाकते. बाबे वजन किती उचलून? 2 किलो असेल. 2 किलो जास्त. तुला हे अशी वरती वाफ लागेल ना, असं हे करायचं मध्ये मध्ये थोडं. कोथिंबीर पण टाकायची, कांदा पण टाकायचा. माझ्याकडे कोथिंबीर नाहीये. लॉकडाऊन लागलं आमच्याकडे. लॉकडाऊन लागलंय. कोथिंबीर टाकून आणखी सुंदर. हा छान वाटेल. धूर झाला या. हा बटाटा टाकलाय ना. आता आता काय करते? तुझ्या वडणी बाजू दे ना. उलटी मारायची. आता लाकडं विसतील आणि ओढणी चालू पेटेल. हे आता जरा ना वर वाफ नाही ना लागत आहे. मग लिखाऱ्यावर ना. जरा निकाऱ्यावर ठेवते खाली. आता इथे बघा आपली बिर्याणी रेडी आहे, बाबेने बनवली आहे. अरे बघ आता आपण सर्व करूया. बिर्याणी सर्व करताना पण मजा येते. लेअर बघा हे बघा. भात बघा कसं फलफलीत झालंय. पडलाय ग. हे बघा कसे पडतात ते बघा. असे जर चिकनचे पीस मिळाले तर खाणारा तर एकदम खुश होईल. आणि प्लेटमध्ये बघा लिंबू कांदा पण दिलेला आहे. चला आता आपण सर्व एकत्र बसूया जेवायला. पहिले आमची आजी आणली का बाई? आजी खाऊन दाखव आम्हाला कशी झाली बाबेने बनवली ते.
एकदम सुगंध मस्तपैकी येत आहे एकदम. खाऊन झाला. सुगंध झाला मस्त. सुगंध मस्त झालाय, मस्त झाली. टेस्ट पण चांगली, टेस्ट पण चांगली झाली आहे. टेस्ट चांगली झाली, आमची कुक चांगली आहे. एक्झाम मध्ये पास झाले का? परीक्षेत पास झाले? आमची नात आहे. परीक्षेत पास झाले का? हो पास झाली एकदम मस्तपैकी. खुशबू एवढी येते ना, हा, है चांगलं ना? येते, चांगलं खूपच येते. येते. टाटा. हे पिशव्या राहून दे बाबे, चल. चल, बाय. मावशी हे घेऊ? चला राहू दे, ठेवा. हा चला, बाय. हा बाय. या परत लवकर. हा धरून बसा. अभिला धरा, अभिला धरा. बाय बाय.